माझा हे आवाज वर्ग येतोय का? कसला होता ताई? हो, येतोय येतोय येतोय. हो माता. ओके. हरे कृष्ण. तर हरे कृष्णा. मी वर्ग सुरू करतेय आज. मला क्षमस्व, म्हणजे मी वर्ग मला ऍक्च्युली थोडंसं अर्जंट कारणाने घेता पण आला नसता, पण नाही, माझी इच्छा होती की निदान आपण आज पाऊण तास तरी वर्ग घ्यायचाच आहे मला. तर त्या ह्यानी थोडी कमिटमेंट आहे टेम्पलचीच, आणि भक्तिशास्त्रीचा आमचा जो वर्ग असतो त्याच्या असाइनमेंट परीक्षा आहे, तर त्या ह्यानी थोडं मला क्षमा करा. पण आपण निश्चित 5:30 पर्यंत, आय मीन 4:30 पर्यंत वर्ग घेऊया. तर त्या दृष्टीने मी सुरुवात केलेली आहे. तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराज श्री जयपताका स्वामी महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना माझा साष्टांग दंडवत, आणि इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. आपल्या अध्याय 5 वर आहोत आपण, आणि 7 श्लोक आपले पूर्ण झालेले आहेत. तर आपण 8व्या श्लोकावरती आहोत. कर्म संन्यास योग. मग आपण जो ज्ञान कर्म संन्यास योग बघितला, तर त्याच्याच पुढेही आता कर्मामध्येच आहोत आपण, आणि कर्मातून कशी भक्ती साधायची. कर्मातून भक्ती साधतोय म्हणजे कर्म भगवंतांसाठी करायचंय, कर्म भगवंतांना जोडलं जाणार आहे. आणि म्हणूनच तो कर्मयोग, हा कर्मयोगच कशा प्रकारे निष्काम ठरू शकतो, जेव्हा ते फळांची अपेक्षा न करता ते कर्म केलं जातं. आणि त्याप्रमाणे त्या आपण कर्मयोगाला जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर श्लोक 8. नैव नैव किंचित करोमि ती युक्तो मन्येत तत्ववित् पश्यत्र शृण्वन् स्पृशन् शृण्वन्. पण एक मिनिट हा. मला इथे संधी जरा काय सांगते. मी वाचू का माताजी? एक मिनिट. नाही, मला वाचायला काही नाही तुम्ही, पण मला एक सेकंद. हो हो. येस. क्षमस्व, तुम्ही पण वाचू शकता, पण माझी कुठेतरी चूक व्हायला नको म्हणून. नैव सांगा किंचित मग. करोमि ती युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इंद्रियाणींद्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. तर मी साधारण ते नोंद करून ठेवते, कधी आपल्याकडनं चुकायला नको त्या दृष्टीने आपल्या त्या संधी व्यवस्थित हो त्या हो, गेल्या पाहिजे. बरोबर आहे. तिथे कुठेही चूक व्हायला नको.
तर त्या दृष्टीने मी ते वाचलं. माताजी, तुम्ही वाचू शकता, तुम्हाला इच्छा आहे वाचायची श्लोक? हा म्हणजे तेच अवघड आहे म्हणून म्हणलं म्हणजे त्यामध्ये थोडं तुम्हाला पण म्हणजे मला पण समजेल थोडं म्हणून मी वाचणार होते. हा हा. अ, नाही त्यात नाही, वाचू शकता, म्हणूनच मी म्हटलं. कारण मी संधींची फोड अशी नोंद करून ठेवते, कारण काही काही श्लोक आहेत ते हा, कठीण हा. आहेत आणि ते हो आपल्याकडून त्यासाठी मी पण म्हणजे म्हणत अपभ्रंश, होते. आपल्याकडून अपभ्रंश हा होता हा कामा नये, ती काळजी आपण घेणं गरजेचं आहे. बरोबर. त्या दृष्टीने आपण हो. वाचलं पाहिजे. तर वाचायचं आहे कोणाला श्लोक हे? अनुवाद आणि तात्पर्य. वाचू का? हा, वाचा. हो. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्नन् नश्नन् गच्छन् स्वप्नै श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् नुन्मिषन् नुन्मिषन् निमिनय. उन्मिषन्नपि इन्द्रियाणि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन् दिव्य भावनायुक्त मनुष्य जरी पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत असला, तरी त्याला आपल्या ठायी नेहमी माहीत असते की वस्तुतः आपण काहीच करीत नाही. कारण बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार करताना किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रिये आपल्याला विषयामध्ये संलग्न आहेत. आपापल्या आपापल्या विषयामध्ये संलग्न आहेत आणि तो स्वतः त्यांच्यापासून अलिप्त आहे. तात्पर्य: कृष्ण भावनाभावित मनुष्याचे जीवन विशुद्ध असते आणि म्हणून तात्कालिक आणि दूरवर्ती अशा कर्ता, कर्म, अधिष्ठान, प्रयत्न आणि दैव या 5 कारणांवर अवलंबून असणाऱ्या कर्माशी त्याला काहीच कर्तव्य नसते. कारण तो श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त असतो. जरी तो आपल्या शरीर आणि इंद्रियाद्वारे कार्य करीत असल्याचे दिसले तरी त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची, आध्यात्मिक सेवेची नेहमी जाणीव असते. भौतिक भावनेमध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये मग्न असतात, परंतु कृष्ण भावनेमध्ये इंद्रिय श्रीकृष्णाची इंद्रिय संतुष्ट करण्यामध्ये मग्न असतात. म्हणून कृष्ण भावनाभावित मनुष्य जरी इंद्रियजन्य भौतिक कार्य करीत असल्याचे दिसला तरी तो सदैव मुक्तच असतो. पाहणे आणि ऐकणे हे ज्ञानेंद्रियाचे कार्य आहे, तर चालणे, बोलणे, उत्सर्जन करणे इत्यादी कर्मेंद्रियांचे कार्य आहे. कृष्ण भावनाभावित व्यक्ती इंद्रियांच्या कार्यापासून कधीच प्रभावित होत नाही. तो भगवत सेवेव्यतिरिक्त इतर कोणतेही कार्य करू शकत नाही, कारण तो जाणतो की आपण भगवंताचे नित्य दास आहोत. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. एक सेकंड. क्षमस्व. हरे कृष्ण. तर आपण जे बघितलं, जो दिव्य ज्ञानामध्ये आहे, की ज्याला कल्पना आहे, की ज्यांनी जाणलेली आपली स्वरूप स्थिती, की जो मी नित्य भगवंतांचा दास आहे, तर त्याला आपल्या शारीरिक इंद्रियांची, जी ज्ञानेंद्रिय आहे, जी कर्मेंद्रिय आहे, त्यांचे जे काही इंद्रिय विषय आहेत, त्याच्या कुठल्याही कार्यांनी तो कुठेही विचलित होत नाही. कारण त्याला माहिती असतं की जे काही आहे, की हे शरीराशी निगडीत आहे, तो आत्म्याशी निगडीत अशा भावनेशी पूर्णपणे संलग्न झालेला असतो. कारण त्याला माहिती असतं की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि या परमात्म्याचे आपण दास आहोत. आपण या भगवंतांचे दास आहोत. आणि म्हणूनच मग त्याला नेहमी आध्यात्मिक सेवेची पूर्णपणे जाण असते. एक मिनिट हं. हा. तर त्यामुळे या सगळ्या क्रिया दिलेल्या आहेत. झोपत असला, श्वसन करत असला, बघत असला, आणि या ज्या आपण सगळ्या वेगवेगळ्या क्रिया बघितलेल्या आहेत,
या क्रिया सगळ्या कशा असतात की त्या त्या इंद्रियांच्या विषयांशी निगडीत असतात. म्हणजे जे कार्य करतायत, कर्मेंद्रिय जे हात पाय जे काही आपलं आपलं कार्य करतायत, किंवा ज्ञानेंद्रिय जी कार्य करतायत, कान नाक डोळे आणि आपली जीभ आणि आपली स्किन जी त्वचा आहे, ही सगळी जी काही कार्य होत आहेत ती त्या त्या विषयांशी निगडीत अशी कार्य आहेत. परंतु जो भगवंतांचा दास असतो आणि जो ज्याने आत्मिक पातळीवर आता विचार करायला सुरुवात केलेला असतो, कारण तो त्या दिव्य ज्ञानामध्ये असतो. आपण शरीर नाही, आत्मा आहोत, आणि आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. या दिव्य ज्ञानामध्ये जो असतो तो भगवत सेवेव्यतिरिक्त इतर कोणतंही कार्य करू शकत नाही. आणि म्हणूनच जरी त्याची ज्ञानेंद्रिय सगळी कर्मेंद्रिय आपापली कार्य करत असली तरी तो त्याच्यामध्ये अडकत नाही, तो गुंतत नाही त्याच्यात, त्याचं मन विचलित होत नाही त्याने, कारण त्याला माहिती असतो तो भगवंतांचा नित्य दास आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो भगवंतांच्या सेवेमध्ये सतत भगवंतांच्या सेवेमध्ये तो सतत पूर्णपणे स्वतःला त्याने झोकून दिलेलं असतं, कारण तो भगवंतांची सेवा करण्यामध्ये त्याला जो आनंद मिळत असतो, भगवंतांची प्रेमयुक्त सेवा आणि त्या भगवंतांची संबंध प्रस्थापित झालेला असतो, जो नित्य दासाचा संबंध. जसं आपण म्हटलं की अर्चविग्रहाचं आता आपल्याला जाणायचंय 12व्या अध्यायामध्ये, परंतु भगवंतांच्या ज्या द्विभुज रूपाशी जो निगडीत आहे, जो दिव्य ज्ञानामध्ये आहे, त्याला माहिती आहे की परमात्मा परमेश्वर हा परमधाम परम कारण आहे. आणि अशा या परमात्म्याचे, अशा या भगवंतांचे आपण नित्य सेवक आहोत, दास आहोत. माझ्या शरीराशी माझं काही देणं घेणं नाही, तर हे शरीर सुद्धा भगवंतांचं दिलेलं आहे. म्हणून आपण जो म्हणतो की संन्यास कशाचा घ्यायचा आहे, कारण संन्यास कशाचा, कारण ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी भगवंतांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत, त्यांच्या संतुष्टी करता करायच्या आहेत. म्हणजे त्या कर्माच्या बंधनातही तुम्ही अडकत नाही, जे आपण आधीच्या श्लोकामध्ये घेतलेलं आहे. ब्रह्मणाध्याय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्र विमांसा. हरे कृष्ण. सायली माताजी वाचा. हरे कृष्ण. हो वाटते माताजी. जो व्यक्ती कर्मफल भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो, तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शिले जात नाही त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित होत नाही. तात्पर्य: या ठिकाणी ब्रह्मणी म्हणजे कृष्ण भावना होय. भौतिक जगत म्हणजे 3 प्राकृतिक गुणांचे एकत्रित प्रकटीकरण होय आणि याला परिभाषिक शब्दात प्रधान म्हटले आहे. वेद मंत्र सर्वम हेत ब्रह्म, मांडुक्य उपनिषद 2, तस्माद एत ब्रह्मम नामस्वरूपम च जायते, मुंडक उपनिषद, आणि भगवद्गीतेतील 14.3 मम योनिर्मदः ब्रह्मम महत ब्रह्म, मम योनिर्ब्रह्म महत ब्रह्म. महद ब्रह्म विधाने दर्शवतात की भौतिक जगातील सर्व गोष्टी म्हणजे ब्रह्माची अभिव्यक्ती आहे आणि परिणाम किंवा कार्य जरी भिन्न प्रकारे प्रकट झाली असली तरी कारणांपासून अभिन्नच आहेत. ईशोपनिषद मध्ये सांगण्यात आले आहे की प्रत्येक गोष्ट ही परब्रह्म किंवा श्रीकृष्णांशी संबंधित आहे आणि म्हणून केवळ तेच प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. जो पूर्णतः जाणतो की सर्व गोष्टी श्रीकृष्णांच्या मालकीच्या आहेत व तेच सर्व गोष्टींचा अधिपती आहेत आणि म्हणून सर्व गोष्टींचा भगवत सेवेमध्ये उपयोग केला पाहिजे, त्याला पुण्य अथवा पापमय कर्मफलांची स्वाभाविकताच काहीच कर्तव्य राहत नाही. विशिष्ट प्रकारचे कर्म करण्याकरता मनुष्याला भगवंतांनी प्रदान केलेल्या शरीराचाही श्री कृष्ण भावनेमध्ये उपयोग करता येतो. ज्याप्रमाणे कमलपत्र पाण्यात राहूनही ओले होत नाही, त्याचप्रमाणे शरीरही पापकर्मांच्या कल्मशांच्या अतीतच राहते. भगवद्गीतेमध्येही
भगवंत सांगतात की मयी सर्वाणी कर्माणी संन्यस्यः. एक मिनिट. सर्व कर्म मला श्रीकृष्णांना म्हणजे मला म्हणजे श्रीकृष्णांना समर्पित करा. एकंदरीत निष्कर्ष असा की जो मनुष्य कृष्ण भावना रहित आहे, भौतिक शरीर आणि इंद्रिये यांच्या संकल्पनेवर आधारित कर्म करतो, परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य आपले शरीर म्हणजे श्रीकृष्णाची संपत्ती असल्यामुळे ते श्रीकृष्णांच्या सेवेमध्येच उपयोगात आणले पाहिजे. या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करतो. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. अशा प्रकारे ही जी व्यक्ती आहे, कृष्ण भावना भावित व्यक्तीचं जे वर्णन केलेलं आहे, तर या ब्रह्माणी म्हणजे कृष्ण भावना आणि या भौतिक जगत म्हणजे तीन प्रकृतीचे गुण एकत्र प्रकटीकरण आहे. त्याला परिभाषित भाषेमध्ये प्रधान म्हटलं जातं. कारण भौतिक जगत म्हणजे ही प्रकृती जी आहे ही काय आहे, तीन प्राकृतिक गुणांचे सत्व रज तम या तीन प्राकृतिक गणांचं प्रकटीकरण आहे आणि म्हणून त्याला प्रधान म्हणतात. कारण जेव्हा हा आत्मा भौतिकतेमध्ये येतो तेव्हा तो काय होतो, त्याच्यामध्ये संलग्न होतो, एन्टँगल्ड होतो, बद्ध अवस्थेमध्ये असतो तो. आणि म्हणून या प्रकारे भौतिक जगातील सर्व गोष्टी म्हणजे ब्रह्माची अभिव्यक्ती आहे आणि परिणाम किंवा कार्य जरी भिन्न प्रकारे प्रकट झाली एक सेकंड मला प्रकट झाली तरी ती कारणापासून अभिन्नच आहे. ईशोपनिषदमध्ये सांगण्यात आल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट ही परब्रह्म आणि श्रीकृष्णांची संबंधित आहे, म्हणून तेच केवळ या प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. श्रीकृष्णांच्या मालकीच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तेच सगळ्याचे अधिपती आहेत. सर्व गोष्टींचा भगवत सेवेमध्येच उपयोग केला पाहिजे. त्याला पुण्य अथवा पापमय कर्मफलांची स्वाभाविकताच काही कर्तव्य राहत आणि विशिष्ट प्रकारचे कर्म करण्याकरता मनुष्याला भगवंतांनी प्रदान केलेल्या शरीराचाही कृष्ण भावनेमध्ये उपयोग करता येतो. कसं आहे बघा, खूप सुंदर वर्णन केलंय प्रभुपादांनी याचं, की कमलपत्राप्रमाणे या गोष्टीला खूप अशी उपमा दिलेली आहे, की जिथे ही जी कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तिला माहिती आहे की हे जे शरीर आहे हे भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे व्यतीत करायचं आहे. कारण त्या व्यक्तीला ते मी शरीर नाही आत्मा आहे या भावनेशी तो निगडीत झालेला असतो. आणि म्हणूनच कशा प्रकारे की त्या सगळ्या भौतिक प्रकृतीमध्ये राहूनही, त्या पापमय कर्मांमध्ये राहूनही तो त्याला त्याच्यापासून अलिप्त राहू शकतो. की हे शरीरही पापकर्मांच्या कल्मशांच्या अतीतच राहते. कारण का? कारण तो शारीरिक भावनेशी संबंधित नसतो, तो आत्मिक पातळीवर विचार करत असतो. आणि म्हणून इथे म्हटलंय मई सर्वाणी कर्माणी संन्यस्य, सर्व कर्म मला श्रीकृष्णांना समर्पित कर. एकंदरीत निष्कर्ष असा की हा जो मनुष्य कृष्ण भावना रहित आहे भौतिक शरीर आणि इंद्रियांच्या संकल्पनेच्या आधारित काम करतो, परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य मात्र आपलं शरीर आणि श्रीकृष्णांची संपत्ती असल्यामुळे ते श्रीकृष्णांच्या सेवेमध्येच उपयोगात आणले पाहिजे या पूर्ण ज्ञानाने युक्त होऊन कर्म करतो. आणि म्हणूनच तो जरी या भौतिक प्रकृतीमध्ये असला, जरी तो तीन गुणांच्या प्रभावाखाली असला, तरी तो शरीर या भावनेशी निगडीत नसून तो आत्मिक पातळीवर विचार करत असतो. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी तो त्या पापमय म्हणजे जरी तो त्या प्रकृतीमध्ये राहत असतो, त्या प्रकृतीमध्ये क्रियाकलाप करत असलो, तरीही तो जसं कमळाचं पान हे पाण्यात घातलं तरी ते ओलं होत नाही, ते तसंच्या तसं बाहेर काढलं तर त्याला पाण्याचा स्पर्श देखील झालेला नसतो. अशा प्रकारे तो त्या भौतिक प्रकृतीमध्ये जगत असतो. आणि म्हणूनच तो त्याप्रमाणे कृष्ण भावना भावित असतो. हेच कृष्ण भावना रहित जो मनुष्य असतो तो शारीरिक संकल्पनेशी निगडीत असतो. आणि म्हणून मग तो भौतिकतेमध्ये गुरफटत जाऊन मग तो त्या कर्मांशी बंधनामध्ये अडकून त्याला त्या 84 लक्ष योनीतून पुन्हा त्या जन्म मोक्ष, जन्म मृत्यू, जरा व्याधी या दुःखालय शाश्वतांमध्ये फिरत राहावं लागतं. परंतु कृष्ण भावना भावित मनुष्याने हे पूर्णपणे
ठासून स्वतःच्या मनाला बजावलेलं असतं की श्रीकृष्णांची संपत्ती, हे शरीर सुद्धा श्रीकृष्णांची संपत्ती आहे. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित मनुष्य आपलं शरीर ही त्यांची श्रीकृष्णांची संपत्ती असल्यामुळे श्रीकृष्णांच्या सेवेतच ती पूर्णपणे सादर करत असतो आणि ती पूर्णपणे उपयोगात आणत असतो. कारण त्या ज्ञानाने तो कर्म करत असतो. संपूर्ण अशा ज्ञानाने, कम्प्लीट नॉलेज आपण जे म्हणतो, कम्प्लीट नॉलेज ऑफ ऍब्सोल्यूट ट्रूथ, कारण त्या भगवंतांच्या त्या सर्वोच्च स्थानाला त्यांनी जाणलेलं असतं. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, सगळ्याचे अधिष्ठाता, सगळ्याचे अधियज्ञ. जेव्हा आपण 8व्या अध्यायामध्ये जाऊन नंतर की काय आहे अधियज्ञ, काय आहे यज्ञांचा अधिष्ठाता, या सगळ्याचं भगवंत हेच एक उत्तर आहे आणि त्यांना वेगवेगळ्या संज्ञांनी जाणलेलं आहे. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य हे पूर्णपणे जाणतो की हे शरीर सुद्धा आपल्या मालकीचं नाही आणि म्हणून ते भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे उपयोगात आणलं पाहिजे. हे दिव्या दिव्य ज्ञानाने तो कर्म करत असतो, म्हणून तो निष्काम पद्धतीने ते कर्म करत असतो. काय अभिव्यक्ती म्हणजे काय माताजी? काय ते ब्रह्माची अभिव्यक्ती? एक मिनिट. हा, भौतिक जगातील अभिव्यक्ती. सर्व गोष्टी म्हणजे हा ब्रह्माची अभिव्यक्ती, म्हणजे एक रेप्रेझेंटेटिव्ह, सूचक असं, सूचक ही गोष्ट हा आहे. आणि परिणाम किंवा कार्य जरी भिन्न आणि भिन्न प्रकारे प्रकट झाली ती ती कारणापासून अभिन्नच असतात. कारण ती ब्रह्माच्या, म्हणजे म्हणजे ब्रह्मांनी ही दिव्य सृष्टी निर्माण केलेली आहे. पण ब्रह्म हे सृष्टी निर्माण केलेली असली तरी बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. आणि म्हणून हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, जेव्हा आपण 10व्या अध्यायामध्ये जाऊ तेव्हा आपल्याला सूचक अभिव्यक्ती, म्हणजे पांडवांमधला अर्जुन हा मी आहे, त्यानंतर नद्यांमध्ये गंगा मी आहे, म्हणजे ही जी सूचक अभिव्यक्ती, तसं ब्रह्मांच्या या सूचक म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह, बरोबर. रेप्रेझेंटेटिव्ह, एक्झॅक्ट. आणि म्हणूनच मग हा, ईशोपनिषदमध्ये लक्षात आलं. परिणाम जरी भिन्न प्रकट झाले, ते सगळ्याचे परिणाम जरी भिन्न प्रकट झाले तर त्याची येस. कारण असतात की अभिन्न, म्हणजे कारण एकच का? नाही नाही नाही, कारणापासून म्हणजे अभिन्न, एक्झॅक्टली. म्हणजे त्याचं जे स्वरूप असतं, या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात त्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. परंतु कसं आहे हा की त्या ज्या गोष्टीपासून, म्हणजे त्या ज्या ओरिजिन पासून ते निश्चितच वेगळं असतं, अभिन्न असतं. तिथे हा कुठेही त्याचा हा संबंध नसतो. म्हणजे भगवंतांनी जरी याची निर्मिती केलेली आहे, जसं भगवंतांनी 10व्या अध्यायात सांगितले की एका अंशातून मी सगळ्या विश्वाला पूर्णपणे व्यापलेलं आहे, परंतु तरीही भगवंत त्यापासून अलिप्त आहे. आणि म्हणूनच इथे पद्मपत्र जे आहे हे भगवंतांविषयी पुढे सांगितलं की हम्म सगळं करतायत, सगळ्याची निर्मिती केली आहे भौतिक आध्यात्मिक जगताची, पण त्यापासून अलिप्त आहेत. म्हणूनच तर संन्यास हा भगवंतांचा सगळ्यात मोठा गुण सांगितलाय. षड षड ऐश्वर्यांमध्ये संन्यास. कारण कुठल्याही गोष्टीचं भगवंतांनी कर्म केलंय, पण भगवंतांना कुठलेही आसूस त्याच्यामध्ये काही पाहिजे असं नाहीये, कुठलीही त्याच्यात मागची भावना नाही, कुठल्याही फळांची अपेक्षा हम्म नाहीये भगवंत करतायत. आणि म्हणूनच हा हा अलिप्तता ही महत्वाची, म्हणजे त्याप्रमाणे अभिव्यक्ती म्हणजे रिप्रेझेंट करणे. हा हो. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति सङ्गं त्यक्त्वात्मशुद्धये. हरे कृष्णा. कुणाला वाचायचंय? कोण येस. वाचणार नसेल तर मी वाचते, हो जर हो, कोण वाचा. नसेल वाचणार. कोणाला इच्छा असेल तर सांगा. पुष्पा माताजी वाचायचंय. हरे कृष्णा, वाचा. तुम्ही अनम्यूट झालेलात माताजी. पूजा माताजी, आवाज आवाज तुमचा जरा कट होतोय, मध्ये मधून हो, ऐकायला येईना झालाय आवाज. मला वाटतं इंटरनेटचा थोडा इश्यू आहे. आता येतोय आवाज? काहीतरी प्रॉब्लेम. हा, ओके. येतोय. अच्छा, नेटचा हम्म. थोडा मधून इश्यू होतो. ठीक हा आहे. हा तो कुणाला वाचायचंय? हरे कृष्णा. कुणाला वाचायची इच्छा आहे का? पुष्पलता माताजी, तुम्ही अनम्यूट झालात. वाचते. वाचा. योगीजन आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्म करतात. तात्पर्य: जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या इंद्रियांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कृष्ण भावना युक्त कर्म करतो, तेव्हा त्याने शरीर, मन, बुद्धी किंवा इंद्रियांद्वारे केलेले कोणतेही कर्म प्रत्येक कल्मशांपासून शुद्ध होते. भावित मनुष्याने केलेल्या कर्मापासून कोणतेही भौतिक फल निर्माण, म्हणून शुद्ध कर्मे, ज्यांना सामान्यतः सदाचार म्हटले जाते, ही कर्मे कृष्ण भावना भावित झाल्यापणे करता येतात. श्रील रूप गोस्वामी आपल्या भक्तिरसामृत सिद्धी सिंधू मध्ये
याबद्दल पुढील प्रमाणे सांगतात. इहा यस्य हरे दास्य कर्मणा मनसा शीघ्रा निखिला स्वप्यवस्थासु जीवन मुक्त स उच्यते. आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णाच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करणारा या भौतिक जगतात जरी तथाकथित सांसारिक कर्मे करीत असला तरी तो मुक्तच असतो. त्याला मिथ्या अहंकार नसतो. कारण आपण म्हणजे हे शरीर नाही, तसेच आपले या देहावर स्वामित्व नाही हे तो निश्चितपणे जाणतो. तो जाणतो की हे शरीर आपले नाही, तो स्वतः तसे त्याचा देह सुद्धा श्रीकृष्णाच्याच मालकीचा असतो. जेव्हा तो शरीर, मन, बुद्धी, वाचा, जीवन, संपत्ती इत्यादी गोष्टीद्वारे निर्मित आपल्याकडील सर्व वस्तू श्रीकृष्णाच्या सेवेत समर्पित करतो, तेव्हा तो तत्काळ श्रीकृष्णाशी संबंधित होतो. तो श्रीकृष्णाशी अभिन्न आणि देहात्मबुद्धी निर्माण करणाऱ्या मिथ्या अहंकारापासून मुक्त होतो. हीच कृष्ण भावनेची पूर्णावस्था आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी शरीर नाही, आत्मा आहे या गोष्टीला त्याने पूर्णपणे यथार्थपणे जाणलेलं असतं. आणि म्हणूनच त्याला कृष्ण भावना भावित मनुष्याने केलेल्या कर्मापासून कोणतेही भौतिक फल निर्माण होत नाही. म्हणून शुद्ध कर्मे, ज्यांना सामान्यतः सदाचार मानले जाते, ती कर्मे ही कृष्ण भावना भावित झाल्याने सहजपणे करता येतात. आणि म्हणूनच, कारण जेव्हा आपण कर्म करतो, जसं योजना माताजीने विचारलेलं गेल्या वर्गामध्ये, की ज्याप्रमाणे आपण कर्म, विकर्म आणि अकर्म याच्यातला फरक जाणला. कारण जे कर्म आपण करत असतो ते सकाम पद्धतीने केलं तर निश्चितच कुठेतरी देहात्म बुद्धीशी निगडीत आहे. पण हेच जेव्हा अकर्म पद्धतीने केलं जातं, अकर्म या प्रकारच्या पद्धतीने केलं जातं ते कर्म, तेव्हा ते निष्काम पद्धतीने असतं. कारण तिथे तो मनुष्य हा कृष्ण भावना भावित असतो. आणि म्हणून त्याची मन, इंद्रिय म्हणजे शारीरिक भावनेनी जरी तो सगळा वावरत असला आणि शरीर जरी तो त्याचं शारीरिक क्रियांशी निगडीत जरी असता, तरी त्याला पूर्णपणे माहित असतं की तो भगवंतांचा सेवक आहे. आणि तो हे शरीरही आपलं नाही, हे भगवंतांची देण आहे आणि हे भगवंतांची मालकी आहे याच्यावरती. आणि म्हणूनच या देहाला आपण जेव्हा, म्हणूनच म्हणतात ना की हेल्थ प्रायोरिटी, प्रभुपादांनी सांगितलंय मग की या देहाची काळजी घेणं, की ज्याला कृष्ण भावनेमध्ये ठेवायचं, या देहाची काळजी घेणं हे निश्चितच गरजेचं आहे. आणि म्हणूनच हे शरीर सुद्धा भगवंतांची देण आहे असं जाणणारी जी व्यक्ती असते, ती कृष्ण भावनेमध्ये कुठलंही कर्म करायला मागे पुढे बघत नाही. कारण ते कर्म अशा पद्धतीने केलेलं असतं जिथे श्रीकृष्णांच्या इंद्रियांची संतुष्टी जाणली जाते. आणि म्हणूनच तो श्रीकृष्णांच्या इंद्रियांच्या संतुष्टी करता ते करत असतो. मन, बुद्धी, वाचा असं मग तो सांसारिक आपल्या प्रापंचिक कर्मामध्ये का असेना, परंतु त्याला माहिती असतं की त्याच्याद्वारे हे निर्मित आपल्याकडील सर्व वस्तू हा तो श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये समर्पित करत असतो. आणि तो श्रीकृष्णांची तात्काळ संबंधित होतो. तो जरी त्या म्हणून म्हणून जे म्हटलेलं आहे की भक्त हा भगवंतांना विशेष असतो. कारण भक्त हा भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असतो, द्विभुज रूप, जे श्यामसुंदर रूप आहे. म्हणून ज्या अर्चविग्रहाला आपण जाणणार आहोत की ज्या ज्या प्रकारे भगवंत हे या स्वरूपामध्ये, म्हणजे या मूर्तीच्या स्वरूपामध्ये, आपण जेव्हा भक्त हा भगवंतांच्या या मूर्ती स्वरूपाशी जेव्हा संबंध प्रस्थापित करतो, कारण तिथे भगवंतांचं जे अंश असतो तिथे त्या अर्चविग्रहामध्ये त्या मूर्ती स्वरूपात असतो, ज्याच्याशी भक्त हा कनेक्ट झालेला असतो, त्याचा संबंध प्रस्थापित झालेला असतो. तो श्रीकृष्णांशी अभिन्न व देहात्म बुद्धी निर्माण करणाऱ्या श्रीकृष्णापासून आपण अभिन्न, म्हणजे श्रीकृष्णांशी, म्हणजे तिथे कर्म करायचे ते स्वतःशी. आणि म्हणून ती श्रीकृष्ण भावना न जोपासता शारीरिक भावनांद्वारे जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा तो निर्माण करणाऱ्या मिथ्या, जर कर्म केलं जातं तेव्हा तो त्या अहंकारामध्ये असतो. परंतु जेव्हा तो कृष्ण भावनेमध्ये कर्म करतोय, तेव्हा तो या मिथ्या फॉल्स इगो जो आहे, कारण तो इगोच कुठेतरी मी, मला, माझी, माझं, ही सगळी जी भावना आहे ही कृष्ण भावनेपासून कुठेतरी दुरावणारी भावना आहे. ही कुठेतरी माताजी सॉरी, पण देहात, आवाज जातोय मध्ये मध्ये. मला वाटतं इंटरनेटचा इश्यू होतो. तरी मी दरवाजा उघडा पण हो, ठेवते. फारच पण जातो. अजूनही म्हणजे जातो. वाक्याचे जातो. 3-4 शब्द गायब होत आहेत हो असं. हो, हो अच्छा. हो, एक कळत नाहीये मिनिट, त्यामुळे थोडस व्यवस्थित. आपण या बाजूला करून बघते मी. आपण ट्राय करूया. थोडस कनेक्शन, आय डोंट नो, मी थोडं वायफाय घेऊन बघते.
ठीक आहे, मधून व्हिडिओ जर बंद केला तर जरा आवाज येईल असं हा हा वाटतं मला. मला मे बी वाटतंय, बघूया. लेट्स ट्राय दॅट. व्हिडिओ बंद ट्राय ठेव, करून बघूया. सगळ्यांनी बंद ठेवूया. व्हिडिओ चालूच नाही ठेवला. येस, आता येतोय आवाज? हो, येतोय. ओके, ठीक आहे, लेट्स ट्राय. आपण एक ट्राय करून बघूया. हं. तर असा ही जी व्यक्ती आहे कृष्ण भावना भावित, ती शारीरिक गोष्टीशी निगडीत न राहता ती कुठल्याही सांसारिक प्रपंचामध्ये जरी अडकलेली असली तरीही त्या सगळ्या क्रिया ती कृष्ण भावनेमध्ये करत असते, भगवंतांच्या संतुष्टी करता करत असते. आणि म्हणूनच हीच कृष्ण भावनेची पूर्णावस्था आहे, कारण तिथे तो त्या फॉल्स इगो पासून, कारण कुठेतरी आपण म्हणतो मन बुद्धी, जसं आपण 3-4 अध्यायामध्ये बघितलेलं आहे की या कामवासना कुठे बसत असते, तर तुमची इंद्रिय, मन आणि बुद्धी यांच्यावर त्याचा लेअर असतो. आणि म्हणूनच याला कुठेतरी कितीही आपण जरी आपण म्हणतो ना, एखादी व्यक्ती कितीही चांगली असते तरी त्या पापमय गोष्टींमध्ये का ओढली जाते, कारण ती वासना, कामवासना हीच त्याला कारणीभूत असते. कारण त्याची मन, इंद्रिय याच्यावरती त्याचा ताबा नसून त्या मनाने त्या इंद्रियांचा ताबा घेतलेला असतो. आणि म्हणूनच मग तो आत्मिक पातळीवर न जगता कुठेतरी शारीरिक पातळीशी निगडीत जगत असतो. आणि अशा व्यक्तीला मग निश्चितच कुठेतरी या गोष्टींच्या मिथ्या अहंकारामध्ये आणि तो अहंभाव असतो. आणि मग त्याचं पतन होण्याची ही दाट शक्यता असते. ठीक आहे, सो ऐकू येतंय का आता? हा, हो, हा, हो. हा. येते. आता येतंय ऐकू. हो माताजी, आता क्लिअर आहे, क्लिअर. ठीक. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. वाचायला कोणाचं वाचायची इच्छा आहे कोणाला? हॅलो, मी वाचू? हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण. निष्ठेने भक्ती करणारा जीव आढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो भगवंतांशी संबंधित नाही आणि जो आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलांचा लोभी आहे, तो बद्ध होतो. तात्पर्य: कृष्ण भावना भावित मनुष्य आणि देहात्म बुद्धी असणारा मनुष्य यातील भेद हाच आहे की कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांवर आसक्त असतो, तर देहात्म बुद्धी असणारा मनुष्य आपल्या कर्मफलांवर आसक्त असतो. जो कधी श्रीकृष्णांवर आसक्त आहे आणि केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म करीत आहे, तो निश्चितच मुक्तात्मा आहे आणि त्याला आपल्या कर्मफलांबद्दल मुळीच चिंता नसते. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परम सत्याचा ज्ञानाचा अभावी म्हणजे भावामध्ये केलेले कर्म हेच मनुष्याच्या कर्मफलावरील आसक्तीचे कारण बनते. भगवान श्रीकृष्ण हेच परम सत्य आहे. श्रीकृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णाच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण हे सर्व मंगलमय आहेत. म्हणून श्रीकृष्ण भावना भावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात, तसेच ती दिव्य असतात आणि त्यांना भौतिक कर्मफल नसते. यास्तव कृष्ण भावना भावित मनुष्याला शांती प्राप्त होते. परंतु इंद्रिय तृप्ती करता जो लाभ गणित होऊनलेला आहे, त्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचेही अस्तित्व नाही, याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयता व शांतीचा स्तर आहे आणि हेच कृष्ण भावनेचे रहस्य आहे. हरे कृष्ण. पीस ऑफ माइंड, ज्या व्यक्तीला पीस ऑफ माइंड असते. कारण बघा की कशा प्रकारे दोन व्यक्तींमधला हा फरक जाणवलेला आहे. जो शारीरिक भावनांशी निगडीत आहे, जो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, मला हे हवंय, मला ते हवंय, म्हणून माझ्या शरीराकडे मला हे करायचं आहे, हा जो मी माझ्यासाठी, ही जी गोष्ट आहे ही देहात्म बुद्धी असणाऱ्या मनुष्यामध्ये असते, कारण त्याची त्या कर्मफलांवर आसक्ती असते. पण हेच तुम्ही जेव्हा कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तिथे ती कृतज्ञता दिसते. आणि म्हणून देहात्म बुद्धी ही न दिसता तिथे आत्मिक पातळी दिसते.
कारण तो श्रीकृष्णांप्रती आसक्त असतो. म्हणूनच जेव्हा आपण त्या स्तरांवर जातो की जिथे श्रद्धा आहे, साधुसंग आहे, भजन क्रिया आहेत, अनर्थ निवृत्ती आहे, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या षड्रिपूंपासून जेव्हा मन अनासक्त होतं, त्यानंतर मग ती रुची, निष्ठा आणि भगवंतांप्रती आसक्ती, ही जी आसक्ती आहे ती कोणाला आहे? ती कृष्ण भावना भावित व्यक्तीला आहे. पण देहात्म बुद्धी असलेल्या व्यक्तीचं कसं आहे? तो सकाम कर्मामध्ये आहे आणि म्हणून तो स्वतःच्या शारीरिक कर्मफलांवर, की मी हे कर्म केलंय म्हणून मला याची फळं भोगायची आहेत, अशा प्रकारे तो त्या फळांशी निगडीत आहे. आणि मग ती कर्माची फळं पण उपभोगायची आहेत आणि मग त्या कर्माच्या परिणामांना पण भोगायला लागतं आहे. अशा प्रकारे ती व्यक्ती निश्चितच त्या पुन्हा सगळ्या सायकलमध्ये अडकलेली असते, एन्टँगल्ड झालेली असते. परंतु ही चिंता कृष्ण भावना भावित व्यक्तीला नसते हो. कारण त्यांनी तो त्या द्वंद्वापासून त्याला सुख दुःख, राग लोभ, मित्रता शत्रुता आणि वेगवेगळ्या प्रकारचं, मग जे अति काय म्हणतो ना आपण त्याला, सगळ्या गोष्टींपासून, या सगळ्यामध्ये त्याने ते द्वंद्व न करता कुठेतरी त्या डुॲलिटीज, कुठेतरी ती मग द्वेष राग, या सगळ्या गोष्टींपासून, की इच्छा द्वेष राग लोभ या सगळ्यांपासून तो कुठेतरी त्यांनी त्या द्वंद्वातून स्वतःला परावृत्त केलेलं असतं. कारण तो कृष्ण भावनेमध्ये असतो. कारण मग त्याला कुणाला काय मिळतंय नाही मिळतंय किंवा आपल्याला हे मिळो ना मिळो, या गोष्टीच्या तो पलीकडे गेलेला असतो. आणि म्हणूनच, कारण का, की अस्तित्वातील सर्व गोष्टी या श्रीकृष्णांच्या शरीरात, कृष्णम सर्वम कृष्णार्पण. आणि म्हणूनच श्रीकृष्णांच्या शक्तींमुळे हे सगळं आहे. हे सर्व मंगलमय आहेत. श्रीकृष्ण हे सर्वात मंगलमय आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्ण भावनाभावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात. तसेच ती दिव्य असतात आणि त्यांना भौतिक कर्मफळ नसते. ते ब्रह्मस्तरावर असतात आणि म्हणूनच त्या ब्रह्मज्योती या स्वरूपाला ते प्राप्त करतात. जेव्हा ही व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये कर्म करायला लागते, ती निश्चितच त्या ब्रह्मस्वरूपाला प्राप्त करते, जे परब्रह्माचा अंश आहे. पण इंद्रिय तृप्तीमध्ये अडकलेला मनुष्य मात्र अशी शांती प्राप्त करू शकत नाही. मग जी म्हटलं की कृष्ण भावना भावित व्यक्ती, ती भावना जेव्हा झाली आहे, ती भावना जेव्हा डेव्हलप झालेली आहे, तेव्हा निश्चितच त्या व्यक्तीची ऍडव्हान्स म्हणजे कुठेतरी त्याला ती शांतीही प्राप्त होऊ शकते आणि तो कुठेही त्या शारीरिक गोष्टींशी निगडीत राहत नाही. त्याच्यामुळे तो पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये आल्यामुळे त्याला निर्भयता आणि शांतीचा स्तर या सगळ्याचा, म्हणजे त्याला श्रीकृष्णांव्यतिरिक्त कशाचंही अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणे, हा निर्भयता आणि शांतीचा स्तर आहे. कारण हे त्याला क्लिअर माहिती असतो. त्याने स्वतःला पूर्णपणे ते ठासून सांगितलेलं असतं स्वतःच्या मनाला, की तू कुठलाही भोगता नाहीयेस. हे शरीर सुद्धा भगवंताने दिलेलं आहे, जे भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे या कृष्ण भावनेचं रहस्य आहे आणि अशा प्रकारे ही भावना दृढ केली जाऊ शकते. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयण. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी, वाचू का? आता हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता 9 द्वारे असलेल्या या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. तात्पर्य: देहधारी जीव हा 9 द्वारे असलेल्या नगरात राहतो. देहाची किंवा देहरूपी नगराची कर्मे प्रकृतीच्या विशिष्ट गुणांद्वारे आपोआपच केली जातात. जीव जरी शरीरावस्थेमुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असलेल्या तो त्या शरीरावस्थेच्याही पलीकडे जाऊ शकतो. आपल्या श्रेष्ठ प्रकृतीचे विस्मरण झाल्यामुळे तो भौतिक देहाशी तादात्म्य करतो आणि म्हणून तो दुःख भोगतो. कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तेव्हा तो शारीरिक क्रियांपासून पूर्णतया अलिप्त होतो. अशा संयमित जीवनामध्ये जेव्हा त्याच्या विचारामध्ये परिवर्तन येते तेव्हा तो 9 द्वारे असलेल्या नगरात सुखाने राहतो. ही 9 द्वारे पुढील प्रमाणे आहेत. नवद्वारे पुरे देही हंसो लीला यते बही वशी सर्वस्य लोकस्य स्थावरस्य चरस्य च. जीवनाच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत हे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवाचे नियंत्रक आहेत. शरीराला 9 द्वारे आहेत: 2 नेत्र, 2 नाकपुड्या, 2 कान, 1 मुख, 1 गुद आणि 1 उपस्थ. जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो
परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंतांशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंतांप्रमाणेच मुक्त असतो. श्वेताश्वतर उपनिषद 3.18. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियांपासून मुक्त असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. 9 द्वार किती छान दिली आहेत बघा ही 9 द्वार. नवद्वारे पुरे देही हंसो लेलायते भीहि वशी सर्वस्य लोकस्य स्थावरस्य चरस्य च. स्थिर स्थावर कशामध्ये झालेला असतो? ही कृष्ण भावना भावित व्यक्तीचा हे कॅरेक्टरिस्टिक हा गुणधर्म आहे की हा देहधारी जीव हा 9 द्वारे असलेल्या नगरात राहतो. मग ही 9 द्वार आपण बघितली आता की 2 कान आहेत, 2 डोळे आहेत, 2 नाकपुडे आहेत, एक तोंड आहे, एक गुदद्वार आहे आणि आपलं जननेंद्रिय आहे. तर अशा प्रकारे 2 2 2 4 6 आणि 3 9 अशी ही आपली 9 द्वारं आहेत. आणि जीव जरी शरीर अवस्थामुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असल्या तो या शरीर अवस्थेच्याही पलीकडे जाऊ शकतो आणि तेव्हाच तो त्या 9 द्वारांमध्ये अंतर्गत पूर्णपणे संतुष्ट राहू शकतो. कृष्ण भावनेद्वारे जो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहामध्ये मुक्त होऊ शकतो. कारण कसं आहे ना, त्यांनी देहाशी निगडीत भावनांची कुठेच आसक्ती केलेली नसते. कारण तो त्या आत्मिक पातळीवर विचार करत असतो आणि अशा संयमित जीवनामध्ये त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन येते आणि अशी व्यक्ती 9 द्वारांमध्ये स्वतःला संतुष्ट ठेवू शकतो. जीवाच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत हे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवाचे नियंत्रक आहेत. आणि अशा प्रकारे सगळ्या, जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये आहे, पुढेही उल्लेख आहे की भगवंत हे या सगळ्याचे नियंत्रक आहेत. युनिव्हर्सचे सगळ्या नियंत्रक आहेत की जसं माळेत कसं मणी असतात गुंतलेले आणि ती माळ, ते मणी असतात त्या दोऱ्यावरती विसंबून असतात, तसे हे भगवंतांनी निर्माण केलेली सगळी प्रकृती आहे. आणि म्हणूनच भगवंत हेच आश्रय देणारे, भगवंत हेच आधार देणारे. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो जीवाच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत हे संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. शरीराला 9 द्वारे आहेत आणि जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो. परंतु जो अंतर्यामी भगवंतांशी तादात्म्य करतो तो शरीरामध्ये असूनही भगवंतांप्रमाणे मुक्त असतो. तो बद्धावस्थेमध्ये जेव्हा असतो, बद्ध म्हणजे काय? जेव्हा तुम्ही 3 गुणांच्या संपर्कामध्ये येतात तेव्हा तो जीवात्मा बद्धावस्थेत असतो. आणि मग तिथे कुठेतरी 9 द्वार ही काय हवंय, काय खायचंय, काय प्यायचंय, हे मला हवंय, ते मला हवंय, या सगळ्या गोष्टींशी तादात्म्य करत असतो. कारण तो शरीराशी निगडीत त्या गोष्टींचा विचार करत असतो. मला हे बघायचंय, मला हे घालायचंय, मला हे ऐकायचंय, या सगळ्या गोष्टींची त्याच्यामध्ये कुठेतरी अपेक्षा, आसक्ती असते. पण हीच कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंतांशी जेव्हा तादात्म्य करते, आत्मिक पातळीवर आत्मा हा या परमात्म्याचा अंश आहे, ही त्यांनी स्वतःला ती भावना पूर्णपणे जेव्हा जाणलेली असते, असा व्यक्ती हा शरीरामध्ये राहूनही तो त्याच्या शरीरामध्ये सुद्धा अलिप्त स्वरूपामध्ये आणि मुक्तावस्थेमध्ये राहू शकतो. कारण त्याला माहिती आहे तो आत्मस्वरूपी, तू शरीर नसून तू आत्मा आहे, या भावनेला त्यांनी पूर्णपणे जाणलेलं असतं. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियांपासून तो मुक्त असतो. कारण तो निश्चितच स्वतःला त्यापासून अलिप्त ठेवत असतो. आणि म्हणूनच ती अलिप्तता आणि त्या प्रकारे स्वतःला मोल्ड करून कृष्ण भावनेमध्ये या गोष्टींना आपण म्हणतो पूर्णपणे जाणून त्या गोष्टी तशा प्रकारे आत्मसात करून तसं कार्य करणं हे निश्चित आवश्यक आहे. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. हरे कृष्ण माताजी, मी वाचू? हरे कृष्ण किरण प्रभुजी, वाचा प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनुवाद. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करीत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. 7व्या अध्यायात सांगितले जाईल की जीव हे भगवंतांची एक प्रकारची शक्ती किंवा प्रकृती आहे आणि
ते भगवंतांच्या अपरा किंवा कनिष्ठ प्रकृतीपासून भिन्न आहेत. कोणत्या तरी कारणास्तव परा प्रकृती रूप जीव अनादी कालापासून भौतिक प्रकृतीशी संबंधित आहेत. जीवाने प्राप्त केलेले तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्माचे तसेच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफलाचे कारण ठरते. अशा बद्धावस्थेत राहिल्याने जीव अज्ञानामुळे स्वतःचे शरीराची तादात्म्य करून शरीराच्या कर्माची फळे भोगतो. अनादी कालापासून प्राप्त केलेले अज्ञान हे शरीराच्या दुःख क्लेशांना कारणीभूत असते. ज्या क्षणी जीव शारीरिक कर्मापासून अलिप्त होतो त्याच क्षणी तो कर्मफलातूनही मुक्त होतो. जोपर्यंत तो देहरूपी नगरात असतो तोपर्यंत तो या देहाचा स्वामी असल्यासारखा वाटतो, परंतु वस्तुतः तो देहाच्या कर्माचा आणि कर्मफलांचा स्वामीही नसतो किंवा नियंत्रकही नसतो. तो तर केवळ भवसागराच्या मध्यावर अस्तित्वासाठी संघर्ष करीत असतो. भवसागराच्या लाटा त्याला इतस्ततः फिरकावीत असतात आणि त्या लाटांवर जीवांचे मुळेच नियंत्रण नसते. जीवांसाठी यावर उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनेच्या सहाय्याने पाण्याबाहेर येणे होय. केवळ ही दिव्य कृष्ण भावनाच त्याचे भ्रमापासून रक्षण करील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. अशा प्रकारे 7व्या अध्यायात जेव्हा आपण जाणू तेव्हा परा आणि अपरा प्रकृती म्हणजे भगवंतांची श्रेष्ठ आणि कनिष्ठ शक्ती, मग ती मटेरियल एनर्जी म्हणजे भौतिक प्रकृती आणि आध्यात्मिक प्रकृती या दोन्हीही भगवंतांच्याच निर्मिती आहेत. आणि यापैकी या भौतिक प्रकृतीला कनिष्ठ प्रकृती म्हटलेलं आहे, कनिष्ठ शक्ती म्हटलेलं आहे. आणि आपण या परा म्हणजेच आध्यात्मिक शक्तीचेच भाग आहोत, परंतु त्याचं विस्मरण झालेलं आहे कुठेतरी. कोणत्या तरी कारणास्तव परा प्रकृती जीव अनादी कालापासून भौतिक प्रकृतीशी संबंधित आहेत, कारण त्यांना भगवंतांचं विस्मरण झालेलं आहे, म्हणून त्यांना तटस्थ शक्तीवर ठेवलेलं आहे. भगवंतांनी हे आध्यात्मिक ज्ञान दिलेलं आहे, कारण मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे या जीवाचा. जीवात्मा हा पावसाच्या पाण्याचं जेवढं पारदर्शक असं रूप असतं आणि ते जेव्हा चिखलात पडून पाण्यात पडून आणि मातीत पडून त्याचा जेव्हा चिखल होतो, त्याचप्रमाणे हा जो आध्यात्मिक जीव आहे ना, हा जीवात्मा आहे, हा अत्यंत पवित्र आहे, आध्यात्मिक आहे. पण तो जेव्हा या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात आला आहे तेव्हा तो मलिन झालाय. त्याचा त्या मातीच्या त्या पाण्याच्या थेंबाचा चिखल झालेला आहे. आणि म्हणूनच जीवाने प्राप्त केलेले तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्मांचे तसेच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफळांचं कारण ठरतं. कारण शारीरिक भावनेशी जो निगडीत करतोय, शारीरिक भावनेशी जो निगडीत असं स्वतःचं आयुष्य घालवतोय, तो निश्चितच कुठेतरी स्वतःच्याच कर्मफळांचं कारण ठरतोय. कारण त्या कर्माच्या फळांपासून लोभ सुटत नाहीये. ज्या क्षणी जीव शारीरिक कर्मापासून अलिप्त होतो त्या क्षणी तो कर्मबंधनांपासून आणि कर्मफलातून आधी म्हणजेच तो त्या कर्माच्या बंधनात अडकत नाही. परंतु वस्तुतः तो देहाच्या आणि कर्मफलांचा स्वामीही नसतो आणि नियंत्रकही नसतो. तो तर केवळ भवसागराच्या मध्यावर अस्तित्वासाठी तो गटांगळ्या खात असतो जीव. तो त्या आपण म्हणतो ना अप्स अँड डाऊन्स आहेत सगळे, की ज्याप्रमाणेच हे लाटा ज्या अशा वर खाली होत असतात ना, त्याच्यावर आपण हे जन्म मृत्यू जरा व्याधी या व्याधींनी ग्रस्त आणि या अशाश्वतम दुःखालयामध्ये आपण ही सगळी दुःख भोगत असतो. आणि त्याप्रमाणे तो त्या लाटांवर गटांगळ्या खात असतो. आणि म्हणूनच यापासून त्याला जर स्वतःला कुठेतरी या भवसागराच्या लाटा त्याला इतस्ततः भरकावीत असतात आणि या लाटांवर जीवांचं मुळीच नियंत्रण नसतं, कारण तो स्वतः त्या प्रकृतीला नियंत्रण करू शकत नाही. आणि म्हणूनच या लाटांवर सुद्धा त्याचं नियंत्रण नसतो. त्याच्यासाठी उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनाच्या साह्याने पाण्याबाहेर येणे. आणि म्हणूनच या भौतिक प्रकृतीमध्ये पुन्हा पुन्हा त्या दुःखालय शाश्वतम मध्ये मला हे हवंय, मला ते हवंय, मला हाही जन्म हवंय, मला याच्याकडून हे हवंय, मला तीही गोष्ट आवडतीये, मला तीही करून बघायची आहे, या सगळ्या इच्छा आकांक्षांनी कुठेतरी कर्म बंधनात अडकायला होते. आणि त्या कर्माच्या फळ भोगायची इच्छा ही कुठेतरी त्या कर्माच्या बंधनात अडकवते आहे. केवळ कृष्ण भावना भावित मनुष्यच या भ्रामक कल्पनेपासून दूर राहू शकेल. शेवटचा श्लोक घेऊया आपण 15वा आणि
हरे कृष्ण माताजी. हा माताजी, त्यात वाचा, बोला. परा प्रकृती आणि अपरा, एक दोन जरा सांगा ना थोडस. हो हो, आपल्याला माताजी, आपल्याला यामध्ये याचा उल्लेख आहेच, पण थोडं थांबलात तर 7व्या अध्यायामध्ये अतिशय विस्तृत स्वरूपामध्ये आहे. परा आणि ठीक आहे, ठीक आहे. परा प्रकृती भगवंतांची काय आहे, या दोन्ही प्रकृत भगवंतांच्याच शक्ती आहेत, भगवंतांच्या हा. एनर्जी सांगितलेल्या आहेत. तर आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्हीही योग माया आणि मोह माया ही भगवंतांचीच निर्मिती आहे. पण आपण त्या मार्जिनल एनर्जीवरती आहोत, जिथे आपण इच्छेने कुठेतरी या सगळ्या गटांगळ्या खातो आहोत आणि या कर्म मग बंधनात तेच अडकतो योग आहोत. माया तर आणि थोडं मोह सांगा. माया. योग हा माया आणि मोह माया, परा आणि हा अपरा. योग माया पराशक्ती आहे, मोह माया ही हा. मटेरियल एनर्जी आहे. ठीक आहे. आणि याची ओके अजून ओके. हा, विस्तृतता तुम्हाला 7व्या अध्यायामध्ये सुद्धा ठीक आहे, जाणता ठीक. येईल. ठीक हा, आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चालेल ताई. शेवटचा श्लोक घेऊया आणि आजच्या दिवसासाठी मला क्षमा करा, थोडं लवकर सोडणार आहे. नादते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. हरे कृष्ण. कोणाला हरे वाचायचं? कृष्ण माताजी, वाचू वाचा का? माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तसेच भगवंत कोणाचेही पाप किंवा पुण्य कर्मे ग्रहण करीत नाही. तथापि देहधारी जीव हे त्यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. तात्पर्य: संस्कृत शब्द विभू म्हणजेच अमर्यादित पूर्ण ज्ञान, ऐश्वर्य, बल, यश, सौंदर्य आणि वैराग्याने परिपूर्ण असणारे भगवंत होत. ते अंतरात्मा आहेत, आत्माराम. आत्मा आत्माराम आहेत आणि पुण्य किंवा पापकर्मांनी कधीच विचलित होत नाहीत. ते कोणत्याही जीवासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण करीत नाहीत. परंतु अज्ञानाने मोहित झाल्यामुळे जीव विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करतो आणि याप्रमाणे त्याच्या कर्मांची आणि कर्मफलांची शृंखला सुरू होते. जीव हा पराप्रकृती रूप असल्यामुळे ज्ञानमयी असतो, तरीही त्याची शक्ती मर्यादित असल्याकारणाने तो अज्ञानाने प्रभावित होऊ शकतो. भगवंत सर्व शक्तिमान आहेत, पण जीव सर्व शक्तिमान नाही. भगवंत हे विभू किंवा सर्वज्ञ आहेत, तर जीव हा अनुरूप आहे. जीव हा चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो. अशी इच्छेची पूर्तता मात्र सर्व शक्तिमान भगवंतांद्वारेच केली जाते. आणि म्हणून जेव्हा जीव आपल्यासाठी इच्छा करण्यामध्ये गोंधळून जातो, तेव्हा भगवंत जीवाला त्याच्या इच्छा पूर्ण करण्याची मुभा देतात. परंतु जीवाने केलेल्या इच्छेमुळे विशिष्ट परिस्थिती रूप निर्माण होणाऱ्या कर्मांना आणि कर्मफलांना भगवंत जबाबदार नसतात. यास्तव भ्रमित अवस्थेमधील देहधारी जीव अनुषंगिक भौतिक देहाशी स्वतःचे तादात्म्य करतो आणि जीवनातील क्षणभंगुर सुखदुःखांच्या अधीन होतो. भगवंत हे परमात्मा रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत आणि म्हणून ज्याप्रमाणे मनुष्य फुलांच्या सानिध्यात राहून फुलांचा सुगंध घेऊ शकतो, त्याचप्रमाणे भगवंत प्रत्येक जीवाच्या इच्छा जाणू शकतात. इच्छा ही जीवाच्या बद्धावस्थेचे सूक्ष्म रूप आहे. भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण करतात. मनुष्य पुष्कळ योजना करतो आणि परमेश्वर त्या पूर्ण करतो असे नाही. म्हणून आपली इच्छा पूर्ण करण्याइतपत जीव शक्तिमान नाही. तथापि भगवंत सर्व इच्छांची पूर्तता करू शकतात आणि सर्वांसाठी भगवंतांकडे समभाव असल्यामुळे ते सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवांच्या इच्छांमध्ये व्यत्यय आणत नाहीत. तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो, तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात आणि त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात, की जेणेकरून जीव भगवत प्राप्ती करू शकेल आणि नित्य आनंदी होऊ शकेल. म्हणून वैदिक मंत्र सांगतात की एष उ येव साधू कर्म कारयती तम येमेभ्यो लोकेभ्य उन्निनिशते. एष उ एवा साधू कर्म कारयती यमदो निनिशते. भगवंत जीवाला पुण्य कर्मांमध्ये कार्यरत करतात, जेणेकरून त्याची उन्नती होऊ शकेल आणि तेच जीवाला पाप कर्मांमध्ये कार्यरत करतात, जेणेकरून तो नरकात जाईल. माताजी, हा श्लोक वाचता का? हो, नक्की. एक मिनिट. हा, हं. कुठपर्यंत आलात तुम्ही? हा, तेच जीवाला पापकर्मांमध्ये आज्ञो कार्य करतात, नरकात नाही. कौशितकी हा आज्ञो 3.8. हा अज्ञोजंतुरनीशो यमात मनः सुख दुःखयोः ईश्वर प्रेरितो गच्छेत स्वर्ग बाष्व भ्रमेव च. जीव आपल्या, वाचन माताजी, हा, वाचन. हा. हो हो, जीव आपल्या सुखदुःखांमध्ये पूर्णपणे अवलंबून आहे. ज्याप्रमाणे वायूद्वारे ढग ओढले जातात, त्याचप्रमाणे भगवंतांच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग किंवा नरकामध्ये जाऊ शकतो.
म्हणून देहधारी जीवाची कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत होते. म्हणून स्वरूपतः जीव जरी सच्चिदानंद असला तरी त्याच्या सूक्ष्मत्वामुळे त्याला आपल्या भगवत सेवेच्या वास्तविक मूळ स्वरूपाचे विस्मरण होते आणि तो अज्ञानग्रस्त होतो. अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत हेच आपल्या बद्धावस्थेस जबाबदार आहेत. वेदांत सूत्रही 2.1.34 याला पुष्टी देते. माताजी हा श्लोक आहे परत. वैषम्य निर्गृण्येन सापेक्षत्वात् तथा हि दर्शयति. हरे कृष्ण. वास्तविकपणे हरे कृष्ण, वास्तविकपणे भगवंत कोणाचा द्वेषही करीत नाही आणि कोणावर आसक्ती भावही ठेवीत नाही. केवळ वर करणी असे दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर असं तात्पर्य आहे आणि खूप सुंदर प्रभुपादांनी याची आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. श्रीला प्रभुपाद की जय. तर अशा या अणु आणि विभू असे दोन इथे खूप सुंदर उपमा दिलेले आहेत की हा जो जीव आहे ना, हा जीव जेव्हा अज्ञानात असतो, कारण त्याला कल्पना नसते की त्याची कपॅसिटी काय आहे, पण तो स्वतःला इतक्या आपण म्हणतो ना की त्याने स्वतःला खूप ओव्हर कॉन्फिडेंटली काहीतरी गृहीत धरलेलं असतं. आणि अशा प्रकारे जेव्हा तो स्वतःला जेव्हा तो त्या मी मध्ये पूर्णपणे असतो, तेव्हा तो त्या कर्मांमध्ये अडकण्याची पूर्णपणे शक्यता असते. आणि म्हणून इथे अणु आणि विभू, जीव आणि परमात्मा या दोन्ही मधला जो जीव आणि भगवंत, की जीव हा कसा आहे, तर जीव हा अणु आहे आणि भगवंत हे विभू आहे. आणि म्हणूनच भगवंतांची जीव हा पराप्रकृती रूप असल्यामुळे ज्ञानमयी असतो. त्याची शक्ती मर्यादित असल्या कारणाने तो त्या अज्ञानाने प्रभावित होऊ शकतो. कारण कसं आहे की आपल्याला चार जे फॅक्ट जे आहेत ना, की मनुष्य किंवा जीव हा फसवला जाऊ शकतो, तो भ्रमात राहू शकतो, त्याची इंद्रिय ही कुठेतरी लिमिटेड आहेत, त्याची इंद्रिय ही लिमिटेड आहेत, तो या मिस्टेक करतो, तो चुका करतो. अशा या चार गोष्टी आहेत ज्या आपण पूर्णपणे जाणल्या पाहिजेत, या जीवाकडून होत असतात. आणि जीव हा अनेक भ्रामक कल्पनांमध्ये का जातो, कारण तो कुठेतरी स्वतःला त्या इच्छांमध्ये त्यांनी घातलेलं असतं, तो त्या भौतिक प्रकृतीद्वारे प्रभावित होत असतो. आणि म्हणूनच इथे दिलेलं आहे की पराप्रकृती जरी तो आध्यात्मिक आहे, जीव हा मूळ आध्यात्मिक आहे. आपण 13व्या अध्यायात अजून बघतो, अर्जुनाने जेव्हा प्रश्न विचारलाय, आत्मा, आत्मा हा आध्यात्मिक आहे, आत्मा हा आध्यात्मिक भगवंतांसारखाच आहे. म्हणून जेव्हा आपण म्हणतो क्वालिटेटिव्हली, ते समुद्राचा थेंब हा सुद्धा खारट आहे आणि समुद्र अख्खा सुद्धा खारट आहे, पण म्हणून अणु हा विभू होऊ शकत नाही. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की अणु हा अणुच असतो आणि तो अनुरूप आहे. जीव हा चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो, परंतु विभू ज्यांचं शरीर आणि आत्मा हा वेगळे नाहीत, परंतु हा जो शरीर रूपी जीव आहे तो सर्व शक्तिमान नाही. आणि त्याला ही जी मायन्यूट इंडिपेंडन्स दिलेली आहे, ही सूक्ष्म अशी स्वातंत्र्य दिलेलं आहे भगवंतांनी इच्छा करण्याचं, त्याच्यामुळे तो त्या कर्मांमध्ये अडकत असतो. आणि म्हणूनच जीव चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो. अशा इच्छेची पूर्तता मात्र भगवंतांकरवीच होत असते, कारण गवताचं पातं देखील भगवंतांच्या इच्छेशिवाय होऊ शकत नाही. म्हणून जेव्हा जीव आपल्या इच्छा करण्यामध्ये गोंधळून जातो, तेव्हा भगवंत त्या जीवाला त्याच्या इच्छा पूर्ण करण्याची मुभा देतात. म्हणूनच मग कुठेतरी ती मुभा भगवंतांकडून दिली जाते. जेव्हा तो जवळ झालेला आहे, तो त्या मटेरियल गोष्टींमध्येच इतका वाहवत गेलेला आहे, तेव्हा तो त्याच्याच कर्माने पुढे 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 वाहवत जातो आणि भगवंत त्यामध्ये कुठेही इंटरफिअर करत नाही. भगवंत जे होत आहे ते होऊ देतात, कारण तो स्वतःच्या कर्माने तो भोगत असतो, स्वतःच्या इच्छेने त्या गोष्टींमध्ये अडकत अडकत जात असतो. तिथे भगवंत कुठेही इंटरफिअर करत नाहीत, की तू हे कर आणि तू ते कर, हे भगवंत सांगत नाहीत. भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे. आध्यात्मिक असं हे जे भगवंतांचं स्वरूप आहे त्याचं विस्मरण होत आहे कुठेतरी. आणि म्हणून त्या भ्रामक कल्पनांनी, त्या अज्ञानामध्ये तो कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये अडकून राहतोय आणि मग स्वतःच्या शारीरिक इच्छा पूर्ण करण्यामध्येच तो संलग्न झालेला असतो आणि तो भौतिक देहाशी स्वतःचं तादाम्य करतो आणि जीवनातील क्षणभंगूर सुखदुःखांच्या अधीन. पण भगवंत हे परमात्मा रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत. म्हणून ज्याप्रमाणे मनुष्य फुलांच्या सानिध्यात राहून फुलांचा सुगंध घेऊ शकतो, त्याचप्रमाणे भगवंत प्रत्येक जीवाच्या
इच्छा जाणू शकतात. भगवंत अलिप्त आहेत. त्या पद्मपत्राप्रमाणे पाण्यामध्ये राहूनही भगवंताला पाण्याचा अजिबात थोडा सुद्धा स्पर्श होऊ शकत नाही, कारण ते इंटरफिअर करत नाही. पण ज्याप्रमाणे फुलांमध्ये राहून आपल्याला फुलांचा सुगंध येतो, तसं भगवंत या जीवांच्या मध्येच आहेत, कारण भगवंतांचे अंश आहोत आपण. त्यामुळे भगवंत जाणतायत की हा जीव काय इच्छा करतो आहे, म्हणून त्याप्रमाणे ते त्याची इच्छा करण्याची त्याला मुभा देतात आणि त्याप्रमाणे ती इच्छा पुरवली जाते. त्याच्या कर्मानुसार ती इच्छा त्याला पुरवली जाते आणि त्यानुसार तो त्या कर्मामध्ये अडकत अडकत जातो. भगवंत हे परमात्मा रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत. म्हणून ज्याप्रमाणे मनुष्य, जे आपण आता वाचलं, की म्हणून इच्छा हे जीवाच्या बद्धावस्थेचं सूक्ष्म रूप आहे. भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण करतात. मला हे हवंय, मला ते हवंय म्हणून तुम्हाला मिळत नाही. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला भगवंत देतील. मला हे पाहिजे आहे म्हणून देवा दे नाही. तुम्हाला जे योग्य आहे तुमच्यासाठी ते मात्र भगवंत निश्चितच देतील. भगवंत सर्व इच्छांची पूर्तता करू शकतात आणि सर्वांसाठी भगवंतांकडे समभाव असल्यामुळे ते सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवांच्या इच्छांमध्ये व्यत्यय आणत नाहीत. देर इज नो इंटरफिअरन्स. भगवंत अलिप्त आहे. तुला जी इच्छा करायची, हे आध्यात्मिक ज्ञान दिलंय, हे भौतिक ज्ञान दिलेलं आहे. बॉल इज इन युअर कोर्ट, यू हॅव टू डिसाइड वेअर टू गो. भगवंत इंटरफिअर करत नाही. त्यामुळे जे काही भोगायला लागणार आहे त्यासाठी भगवंतांना जबाबदार धरू नका. ते स्वतःच्या कर्मांनी तुम्ही भोगता आहात, कारण त्याची फळं पण तुम्हाला हवी आहेत. आणि भगवंत इतकं सांगतायत, इतकं ज्ञान दिलेलं आहे, तरीही तुम्हाला त्याचा विचार करायचा नाहीये. आत्मिक पातळीवर विचार करायचा नाहीये. मी शरीर आहे आणि मी शरीरच आहे, हेच फक्त जाणायचं आणि त्या शारीरिक शरीराशीच पूर्णपणे तादाम्य करायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मग निश्चितच ती व्यक्ती पूर्णपणे हा, असू दे. अडकत असते. जीव आपल्या उत्कर्ष आहे, कर तू तिकडनं. अवलंबून आहे. ज्याप्रमाणे वायूद्वारे ढग ओढले जातात, त्याचप्रमाणे भगवंतांच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग आणि नरकामध्ये जाऊ शकतो. कारण कशा प्रकारे मग त्याच्या कर्मांनुसार त्याला जसं म्हटलंय की पुण्यकर्म केलंय, सकाम कर्म केलंय, तर निश्चितच स्वर्ग प्राप्ती होईल. पण पुन्हा तिथे पुण्य क्षीण झालं तर पुन्हा मृत्यू लोकात जन्म होईल. म्हणून देहधारी जीवाची कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची अनादी कालापासून चालत आलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत ठरत असते. कारण तिथे भगवंतांचं विस्मरण झालंय, कृष्णाला विसरलो आहोत आपण, म्हणून त्या शरीराशी तादाम्य करतोय, म्हणून अध्यात्म विसरून गेलोय, म्हणून भौतिकतेमध्ये पूर्णपणे गुरफटतो आहोत. अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत हेच आपल्या बद्धावस्थेस जबाबदार आहे. पण वेदांत सूत्रांनी त्याला पुष्टी दिली आहे की वास्तविकपणे भगवंत कोणाचाही द्वेष करीत नाहीत आणि कोणावरही आसक्ती भाव ठेवत नाहीत, कारण ही इज कम्प्लिटली अवे फ्रॉम ऑल दिस. अलिप्त आहेत भगवंत या सगळ्यापासून. आणि म्हणूनच त्याप्रमाणे हे सगळं वरकरणी त्या अज्ञानामध्ये त्या व्यक्तीला दिसतंय, पण प्रत्यक्षात तसं नसून वेदांनीही त्याला ती पुष्टी दिलेली आहे. भगवंतांचा याच्याशी कुठलाही, तुमची इच्छा करण्यावरती, तुमच्या इच्छेवरती भगवंत काहीही लादत नाहीत. अर्जुनाला सांगताना सुद्धा भगवंतांनी स्वतःला त्याच्यावर लादलेलं नाहीये. तो जेव्हा विचारतोय की मला तुम्ही सांगा, मी तुमचं कुठे स्मरण करू, तुमची कुठे पूजा करू, आणि मला तुमच्या सगळ्या वैभवाला जाणायचं आहे, ऐश्वर्याला जाणायचंय, तेव्हा भगवंत सांगताय. भगवंतांनी लादलं नाही अर्जुनाला स्वतः. तसंच आपण कोणावरही कोणाला लादू शकत नाही. त्याप्रमाणे भगवंत हे कुठल्याही तुमच्या इच्छांमध्ये इंटरफिअर करत नाही. तुम्हाला इच्छा वाटते, करा इच्छा आणि त्याप्रमाणे ते कर्म करा आणि त्या कर्माच्या फळांना भोगा, त्याप्रमाणे त्याची परिणामही मग नंतर भोगा. हेच मात्र तुम्हाला तुमच्या कर्मांनी भोगायचे. इथे भगवंतांचा त्याच्याशी काहीही संबंध नाही, हे जाणून घ्यायचं. हरे कृष्ण. सो दिस इज हाऊ इट गोज. तर आपण इथे आज थांबूया आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा. मी रेकॉर्डिंग थांबवते आणि शेअरिंग चालू ठेवते. आपण एक 5 मिनिटं घेऊया. पण आज जसं मी म्हटलं, मला